नमस्कार, मी राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक प्रवीण शिंदे, गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला भगवंतराव वाजे विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय सिन्नर, तृतीय वर्ष TYBA या वर्गामध्ये राज्यशास्त्र या विषयाच्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय राजकारण हा एक विषय असून आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये वेगवेगळ्या टॉपिकचा अभ्यास आपण करत आहोत। यामध्ये आता आपण बघणार आहोत आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या अभ्यासाचा निर्णयग्राही दृष्टिकोन। आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाचा निर्णयग्राही दृष्टिकोन। आंतरराष्ट्रीय राजकारणाचं स्वरूप बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णयग्राही दृष्टिकोन अतिशय महत्त्वाचा आहे। अनेक गणित तज्ञ, राज्यशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ आणि मानसशास्त्रज्ञ यांनी निर्णयग्राही दृष्टिकोनाचं विवेचन केलेलं आहे। आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या निर्णयग्राही दृष्टिकोनाला राज्यकर्त्या वर्गाला कार्यकर्त्याप्रमाणे मानून या कार्यकर्त्यांकडून विशिष्ट परिस्थितीत कोणते निर्णय घेतले जातात याचं निदान केलं जातं। निर्णय दृष्टिकोनाचं विवेचन सैद्धांतिक आधारावर सर्वप्रथम रिचर्ड स्नाइडर आणि HW ब्रुक यांनी केलं आहे। 1950 साली रिचर्ड आणि ब्रुक यांनी निर्णय ग्राही दृष्टिकोन मांडून आंतरराष्ट्रीय राजकीय सिद्धांताला नवीन आयाम प्राप्त करून दिला। राज्यकर्त्यांकडून जे निर्णय घेण्यात येतात त्यावर अंतर्गत तसे बाह्य घटकाचा देखील प्रभाव पडतो असं ब्रुक आणि स्नाइडर यांनी सांगितलेलं आहे। आता बघूया निर्णयग्राही दृष्टिकोनाचा विकास। साधारणपणे 2400 शतकापूर्वी ग्रीक नगर राज्यात युद्ध आणि युद्धात वापरली जाणारी शस्त्रास्त्रे याविषयी राज्यकर्ता वर्ग निर्णय घेत। जसं भारतामध्ये कौटिल्याने परराष्ट्रीय धोरणासंबंधी निर्णय घेण्याबाबत राजाला मार्गदर्शक तत्वे सांगितले आहेत, तसेच मध्ययुगाच्या अंतिम टप्प्यात आणि आधुनिक युगाचा प्रारंभ यामध्ये राजा अंतर्गत आणि बाह्य राजकारणाच्या संदर्भात निर्णय घेण्यासंबंधी योग्य असे मार्गदर्शन इटालियन विचारवंत मॅकेवेलीने केलेले आहेत। दुसऱ्या राजाने आपल्या राज्यावर आक्रमण केले तर आक्रमण झालेल्या राजाने तटस्थ राहू नये, आक्रमणाला प्रत्युत्तर देण्यासाठी योग्य निर्णय घ्यावा असं मत या दृष्टिकोनातून स्पष्ट झालेलं दिसून येतं। थोडक्यात आंतरराष्ट्रीय राजकारणाचा निर्णयग्राही दृष्टिकोन हा प्राचीन काळात मध्ययुगीन काळात मांडण्यात आलेला आहे व त्यात आवश्यक असे बदल रिचर्ड आणि ब्रुक यांनी केलेले दिसून येतात। निर्णयग्राही दृष्टिकोन हा सूक्ष्म विश्लेषण पद्धतीवर अवलंबून आहे। राजकीय व्यवस्थेत घडणाऱ्या सूक्ष्म अशा घटकांवर लक्ष ठेवले जाते व योग्य काळानुसार राज्यकर्त्या वर्गाकडून योग्य निर्णय घेतले जातात। राज्याच्या निर्णय निर्धारण प्रक्रियेवर अंतर्गत आणि बाह्य घटकांचा देखील प्रभाव पडतो असं रिचर्ड्स आणि ब्रुक यांनी या निर्णय निर्धारण प्रक्रियेमध्ये स्पष्ट केलेलं दिसून येतं। आता बघूया निर्णय निवडण्याच्या किंवा घेण्याच्या प्रक्रियेमध्ये अंतर्गत परिस्थिती किंवा बाह्य परिस्थिती कशा प्रकारे प्रभाव पाडते। पहिले प्रथम बघूया बाह्य स्थिती। राज्यकर्त्यांकडून आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या संदर्भात जे निर्णय घेतले जातात त्याच्यावर बाह्य परिस्थिती अपरिहार्य असा प्रभाव पडतो। निर्णय निर्धारण प्रक्रियेतील बाह्य स्थिती म्हणजे जागतिक संघटना, बड्या शक्ती राष्ट्रांचे सैनिकीकरण, जागतिक लोकमत या घटकांचा प्रभाव निर्णय निर्धारण प्रक्रियेवर पडताना दिसून येतो। नंबर 2, अंतर्गत स्थिती। राष्ट्राच्या अंतर्गत असणारी स्थिती आणि त्या स्थितीचा प्रभाव निर्णय निर्धारण प्रक्रियेवर अपरिहार्य असा पडत असतो। निर्णयग्राही दृष्टिकोनानुसार राजकीय व्यवस्थेकडून निर्णय घेण्यात येतात आणि त्यावर बाह्य परिस्थितीप्रमाणेच
अंतर्गत परिस्थितीचा देखील प्रभाव पडतो। अंतर्गत स्थिती यामध्ये राज्यातील लोकमत, राज्याचे आर्थिक तांत्रिक आणि भौतिक स्थिती, राज्यातील दबावगट आणि भौगोलिक स्थिती, कार्यकारिणी व विधिमंडळाचा प्रभाव या घटकांचा प्रभाव समावेश होतो। त्याचप्रमाणे तांत्रिक आणि भौतिक स्थिती कशी आहे, राज्यकर्त्याकडून घेण्यात येणाऱ्या निर्णयावर राज्यातील लोकमताचा कसा प्रभाव पडतो याची दखल निर्णय घेताना आणि त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी करताना राज्यकर्ता वर्ग हा घेत असतो। अशा प्रकारे निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये अंतर्गत परिस्थिती आणि बाह्य परिस्थिती याचाही प्रभाव पडत असतो। आता बघूया निर्णय प्रक्रियेवर प्रभाव टाकणारे घटक, यामध्ये तीन घटक आहेत। नंबर एक व्यक्तिमत्वाचा प्रभाव, नंबर दोन वातावरणाचा प्रभाव आणि नंबर तीन कार्यकारी मंडळाचा प्रभाव। तर साधारणपणे व्यक्तिमत्वाचा प्रभाव आपण बघणार आहोत। राज्य संस्थेकडून आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या संदर्भामध्ये जे निर्णय घेण्यात येतात त्याच्यावर राज्यकर्त्याच्या व्यक्तिमत्वाचा आणि त्याच्या वर्तणुकीचा प्रभाव पडत असतो असा विचार अलेक्झांडर आणि जुलियट जॉर्ज यांनी सर्वप्रथम मांडलेला आहे। उदाहरण द्यायचं झालं तर इंग्लंडमध्ये विस्टन चर्चिल आणि भारतामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर लोकमतावर, विधिमंडळावर आणि राज्यातील विविध दबाव गटावर पाडून आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या संदर्भात निर्णय घेतले होते व घेतलेल्या निर्णयाला मान्यता देखील त्यांनी मिळवली होती। नंबर दोन वातावरणाचा प्रभाव। आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या निर्णयग्राही सिद्धांतात मनोवैज्ञानिक वातावरणाचा प्रभाव राज्याच्या निर्णय प्रक्रियेवर होतो असं स्पष्ट केलेलं आहे। दोन वेगवेगळ्या विचारधारा असणाऱ्या राजकीय व्यवस्थेत निर्णय प्रक्रियेचे स्वरूप वेगळं असतं। उदाहरण द्यायचं झालं तर अमेरिका जेव्हा आंतरराष्ट्रीय राजकारणात निर्णय घेते, आंतरराष्ट्रीय धोरण तयार करते, त्याबाबत नेहमीच इतर राष्ट्रे संभ्रमात राहतात, कारण कोणत्या परिस्थितीत आणि केव्हा अमेरिका आपल्या निर्णयामध्ये बदल करेल याची खात्री विकसित आणि विकसनशील राष्ट्रांना नसते। मात्र साम्यवादी विचारसरणीच्या चौकटीत घेतले जाणारे निर्णय हे परिदृढ स्वरूपाचे असतात आणि या निर्णयात पटकन बदल होताना दिसून येत नाही। थोडक्यात आंतरराष्ट्रीय पातळीवरील मनोवैज्ञानिक वातावरणाचा प्रभाव निर्णय प्रक्रियेवर पडतो असं स्नाइडर आणि ब्रूक यांनी म्हटलेलं आहे। नंबर तीन कार्यकारी मंडळाचा प्रभाव। साधारणपणे कार्यकारिणी आणि विधिमंडळाच्या विचारांचा प्रभाव राजकीय व्यवस्थेच्या निर्णय प्रक्रियेवर पडत असतो असं जॉर्ज हिल्समन यांनी स्पष्ट केलं आहे। जेव्हा एखाद्या राष्ट्राकडून परराष्ट्रीय धोरण तयार केले जाते तेव्हा त्याला विधिमंडळ आणि कार्यकारी मंडळाच्या संघर्ष प्रक्रियेतून जावं लागतं। कार्यकारी मंडळ आणि विधिमंडळ या शासनाच्या महत्वपूर्ण अंगाची दखल राजकीय व्यवस्थेने घेतलेल्या निर्णयाला घ्यावी लागते आणि जोपर्यंत कार्यकारिणी आणि विधिमंडळ राज्याचे निर्धारित केलेल्या परराष्ट्रीय धोरणाला मान्यता देत नाही तोपर्यंत राज्याकडून तयार केलेले परराष्ट्रीय धोरणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होत नाही किंवा करता येत नाही। निर्णयग्राही दृष्टिकोनामध्ये जॉर्ज फ्रँकेस यांनी राज्य व्यवस्थेकडून जे निर्णय घेतले जातात त्यात तर्क आणि बुद्धी यांच्या सहसंबंधाचं स्पष्टीकरण केलेलं आपल्याला दिसून येतं। अशा प्रकारे निर्णय प्रक्रियेवर प्रभाव पाडणारे व्यक्तिमत्व, वातावरण आणि कार्यकारिणी यांचा पर्यायी असा प्रभाव पडताना दिसून येतो। आता हा जो सिद्धांत आहे या सिद्धांतावर वेगवेगळ्या प्रकारे जी टीका होते त्या टीकेचा विचार आपल्याला इथं थोडक्यात करावायचा आहे। पहिला आहे अपूर्ण सिद्धांत। या सिद्धांतावर जी टीका करण्यात येते त्यामध्ये अपूर्ण सिद्धांत आहे असं म्हटलं जातं। निर्णयग्राही सिद्धांतात फक्त परराष्ट्रीय धोरणाची चर्चा झालेली असून
संपूर्ण आंतरराष्ट्रीय संबंधाचं ज्ञान या सिद्धांताच्या माध्यमातून मिळत नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावर घडणाऱ्या घटना, आंतरराष्ट्रीय स्तरावरील बदल, सामाजिक व आर्थिक बदल यांचे विश्लेषण निर्णयग्राही सिद्धांता करण्यात त्रोटक ठरला अशी टीका आधुनिक राजकीय विश्लेषकांनी केलेली आपल्याला दिसून येते. नंबर दोन, परराष्ट्रीय धोरणाचे अशास्त्रीय विश्लेषण. निर्णयग्राही सिद्धांतात प्रत्येक राज्य परराष्ट्रीय धोरण कसं तयार करतं व त्यावर कोणकोणत्या घटकाचा प्रभाव पडतो याचं विश्लेषण करण्यात आलेलं आहे. मात्र राज्यातून तयार करण्यात येणाऱ्या परराष्ट्रीय धोरणात कोणकोणत्या घटकांचा अंतर्भाव असतो याचं विश्लेषण निर्णयग्राही दृष्टिकोनात करण्यात आलेले नसल्याने आंतरराष्ट्रीय राजकारणाचा हा दृष्टिकोन अशास्त्रीय आहे अशी टीका आधुनिक राजकीय विश्लेषक डेव्हिड ऍप्टर यांनी केलेली दिसून येते. नंबर तीन, निर्णय योग्य की अयोग्य याबाबत अनिश्चितता. निर्णय कशा प्रकारे घेतले गेले, कोणत्या परिस्थितीत घेतला गेला व तो का घ्यावा लागला याचं स्पष्टीकरण निर्णयग्राही सिद्धांतात करण्यात आलेलं असलं तरी राजकीय व्यवस्थेकडून, राजकर्त्या वर्गाकडून घेतलेले निर्णय योग्य आहे की अयोग्य आहेत हे स्पष्ट हे कोणत्याच आधारे स्पष्ट करता येत नाही आणि हे स्पष्ट करण्यात हा सिद्धांत अपयशी ठरला आहे अशी टीका आधुनिक राजकीय विश्लेषकांनी केलेली दिसून येते. नंबर चार, परिवर्तनाचा विचार नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर सतत बदल होतात. राजकीय व्यवस्थेच्या स्वरूपात बदल होतात. जागतिक पातळीवर अनेक स्थितांतरे घडतात. आंतरराष्ट्रीय राजकारणात परिवर्तन घडून येत असते याचा विचार निर्णयग्राही सिद्धांतात करण्यात आलेला नाही. प्रत्येक निर्णयाला एका विशिष्ट प्रक्रियेतून जावं लागतं. आंतरराष्ट्रीय पातळीवरील सर्व निर्णय विचारपूर्वक घेण्यात येतात असे या सिद्धांतात मांडण्यात आले असले तरी काही वेळा बदलत्या परिस्थितीला अनुसरून निर्णय घ्यावे लागतात. या वस्तुस्थितीचा कोणताही विचार निर्णयग्राही सिद्धांतात करण्यात आले नाही अशी टीका आधुनिक राजकीय विश्लेषकांनी केलेली दिसून येते. नंबर पाच, निर्णय या संकल्पनेवरच भर. निर्णयग्राही सिद्धांतात केवळ निर्णय घेण्याला किंवा निर्णय घेण्याच्या प्रक्रियेलाच अतिरिक्त महत्व दिलं गेलं आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये निर्णय घेण्याची प्रक्रिया जरी महत्वाची असली तरी निर्णय घेण्याचा अभ्यास म्हणजेच आंतरराष्ट्रीय राजकारण असं निर्णयग्राही सिद्धांतात स्पष्ट करण्यात आले असून अनेक आधुनिक राजकीय विश्लेषकांच्या मते निर्णयग्राही सिद्धांत हा एकांगी स्वरूपाचा आहे आणि त्यामुळे या सिद्धांताच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय राजकारणाचं स्वरूप समजत नाही असं म्हटलं जातं. नंबर पुढला, माहितीवर आधारित. निर्णयग्राही सिद्धांत किंवा दृष्टिकोन हा प्रामुख्याने वर्तमान काळातील आणि उपलब्ध असलेल्या माहितीच्या आधारावर निर्माण करण्यात आलेला आहे. वर्तमान काळामध्ये जी माहिती उपलब्ध आहे ती चुकीची अविश्वासता असेल तर राजकीय व्यवस्थेकडून जे निर्णय घेण्यात येतात तो निर्णय चुकीचा ठरू शकतो व या निर्णयाचा विपरीत परिणाम राजकीय व्यवस्थेवर होत असतो याचा विचार रिचर्ड स्नाइडर आणि HW ब्रूक यांनी केला नाही अशी टीका आधुनिक राजकीय विश्लेषकांनी केलेली आहे. आणि नंबर सात, शेवटचा, अनेक घटकांकडे दुर्लक्ष. निर्णयग्राही सिद्धांतात केवळ निर्णय या घटकावर भर दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणात सत्ता संघर्ष, सत्ता संतुलन, आंतरराष्ट्रीय कायदे, आंतरराष्ट्रीय संघटना अशा विविध घटकांचा विचार निर्णयग्राही सिद्धांतात करण्यात आलेला नाही. आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या निर्णय प्रक्रियेत आंतरराष्ट्रीय कायदे,
आंतरराष्ट्रीय संघटनेकडून घेण्यात जाणाऱ्या निर्णयांचा प्रभाव पडत असतो ही वस्तुस्थिती स्नाइडर आणि ब्रूक यांनी विचारात घेतली नाही अशी टीका ही राजकीय आधुनिक राजकीय विश्लेषकांनी केलेली दिसून येते। अशा प्रकारे निर्णयग्राही सिद्धांतावर ही टीका करण्यात आली आहे। कोणताही सिद्धांत म्हटला की हा कधीच परिपूर्ण नसतो, त्यामध्ये काही प्रमाणामध्ये दोष हे आढळून येत असतात। निर्णयग्राही सिद्धांताच्या बाबतीतही आपल्याला असंच म्हणावं लागतं की या सिद्धांत देखील हा परिपूर्ण स्वरूपाचा नाही, परंतु आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या अभ्यासाचा अभ्यास करण्यासाठी हा सिद्धांत एक महत्त्वाचा सिद्धांत आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये। अशा प्रकारे आपण या सिद्धांताचा थोडक्यात विचार केला। धन्यवाद।